टॉपिकचं नाव आहे वर्नियर डेप्थ गेज। या टॉपिकमध्ये आपण वर्नियर डेप्थ गेज म्हणजे काय, वर्नियर डेप्थ गेज कशा करता वापरतो, वर्नियर डेप्थ गेजचे बॉडी पार्ट्स, त्याचबरोबर वर्नियर डेप्थ गेजचा लिस्ट काउंट किती असतो, त्याचबरोबर लिस्ट काउंट म्हणजे काय इत्यादी सर्व आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत। तर वर्नियर डेप्थ गेज शिकत असताना सर्वात महत्त्वाचं असतं तर वर्नियर डेप्थ गेज वापरायचा कसा। तर एखाद्या ऑब्जेक्टला एखादा स्लॉट असेल किंवा होल असेल तर त्या स्लॉटची किंवा होलची खोली मोजण्याकरता आपण वर्नियर डेप्थ गेजचा वापर करतो। तर खोली मोजतो म्हणजे काय करतो तर वर्नियर डेप्थ गेजचा एक मेजरिंग स्ट्रीप असते, ती वरील सरफेस पासून खोलापर्यंत सोडतो आणि जे काही रीडिंग येईल ते आपण मेजर करतो। ती जी स्ट्रीप असते त्याच्यावरती एक स्केल असतं, त्याला आपण मेन स्केल म्हणतो, त्याच्या साईडला एक वर्नियर स्केल असतं आणि आपण ज्याप्रमाणे वर्नियर कॅलिपर वापरतो त्याच पद्धतीने जे काही रीडिंग येईल ते आपण मेजर करतो। तर हे वर्नियर डेप्थ गेज आहे ते कोणत्या ऑपरेटिंग प्रिन्सिपलवरती किंवा ऑपरेटिंग तत्वावरती काम करतं ते महत्त्वाचं आहे। तर दोन स्केलमधील फरक किंवा दोन जे मेजरिंग स्केल आहेत किंवा मेजरिंग स्केल आहेत त्यातील जो डिफरन्स असतो त्या कार्यतत्वावरती हे वर्नियर डेप्थ गेज काम करतं। तर तुम्हाला इथं दिसतंय की हा एक ऑब्जेक्ट आहे, तर याला इथं स्लॉट आहे, या ऑब्जेक्टचा या स्लॉटची आपण ज्यावेळी डेप्थ मेजर करतो त्यावेळी काय करतो तर हा वर्नियर डेप्थ गेज आहे हा वरील सरफेसवरती ठेवतो आणि ही जी वरील मेन स्केलची स्ट्रीप आहे ती खाली तळापर्यंत सोडतो। ज्यावेळी आपण ही स्ट्रीप तळापर्यंत सोडतो त्यावेळी जे काही स्केल येणार आहे इथं ते स्केल म्हणजे या ऑब्जेक्टची डेप्थ असणार आहे। तर वर्नियर डेप्थ गेजचे बॉडी पार्ट्स पाहूया। त्यामध्ये हा आहे, हे आहे ते मेन स्केल आहे, त्याचबरोबर हे आहे साईडला इथं याला आपण वर्नियर स्केल असे म्हणतो, याला बेस म्हणायचं। त्यानंतर हा आहे फाईन ॲडजस्टमेंट स्क्रू किंवा लॉक करण्यासाठी याचा वापर करतो। एखादं डेप्थ मेजर केली आणि त्यानंतर इथं लॉक करतो आणि जे काही रीडिंग असेल ते आपण मेजर करतो। तर अशा पद्धतीने हा वर्नियर डेप्थ गेज आहे, याचा वापर आपण खोली मोजण्याकरता करतो। तर वर्नियर डेप्थ गेजचा लिस्ट काउंट काय आहे ते महत्त्वाचं असतं। लिस्ट काउंट म्हणजे काय, सर्वात कमीत कमी व्हॅल्यू किती मेजर करतो। लिस्टचा अर्थ असतो कमी आणि काउंटचा असतो मेजर करणं। तर लिस्ट काउंट वर्नियर डेप्थ गेजचा कसा काउंट करतो तर लिस्ट काउंट इज इक्वल टू स्मॉलेस्ट डिव्हिजन ऑन मेन स्केल। जे काही मेन स्केल आहे त्याच्यावरील सर्वात लहान डिव्हिजनची व्हॅल्यू तर ती किती असते 1 mm असते आणि त्यालाच लागून जे वर्नियर स्केल असतं त्याच्यावरती किती डिव्हिजन असतात तर त्याच्यावरती 50 डिव्हिजन असतात। तर लिस्ट काउंटचा फॉर्म्युला काय आहे की स्मॉलेस्ट डिव्हिजन ऑन मेन स्केल म्हणजे मेन स्केलवरील सर्वात लहान डिव्हिजनची व्हॅल्यू त्याला नंबर ऑफ डिव्हिजन्स ऑन वर्नियर स्केल, वर्नियर स्केलवरती किती डिव्हिजन्स आहेत त्यानं भागायचं, म्हणजे ते किती येणार आहे 1/50 म्हणजे 1/50। तर त्याची व्हॅल्यू येते 0.02। तर हाच आहे लिस्ट काउंट याचा वर्नियर डेप्थ गेजचा। तर हे वर्नियर डेप्थ गेज वापरायचं कसं, तुम्ही एखाद्या या ऑब्जेक्टवरती हा बेस ठेवल्यानंतर ही स्ट्रीप खाली तळापर्यंत ठेवल्यानंतर इथं काय करणार आपण, इथील जी 0 व्हॅल्यू आहे त्यानं मेन स्केलवरील कोणती रेषा पार केली आहे ते झालं इनिशियल मेन स्केल व्हॅल्यू आणि इथं ह्या वर्नियर स्केलवरील आणि मेन स्केलवरील कोणती रेषा जुळत आहे ती झालं वर्नियर स्केल। तर मेन स्केल पॉईंट आणि त्यानंतर वर्नियर स्केल काय येईल ते लिहायचं, ती झाली या ऑब्जेक्टची खोली किंवा डेप्थ। तर अशा पद्धतीने आपण वर्नियर डेप्थ गेज म्हणजे काय आणि ते त्याचे बॉडी पार्ट्स त्याचबरोबर त्याचा लिस्ट काउंट काय असतो ते पाहिलं।